जागी तो इतनी बता आला के बोला आला का इस संगता आला बनसी डकिया गजा बनसी डकिया गजा बरस पुतारी कोणाची नाही मोबाईल मध्ये सध्या चढायचे काय की आम्हा बना तू मोबाईल राजी सांगी मोबाईल साठी अरे काय काय आजी बाबा बिना बकाया माझी वाटी का बिना पाहिजे मला मोबाईल मध्ये सध्या चढायचे ना ए समजा अरे ठीक आहे ना सुजा अब टोमॅटो टाकायची बरं अरे अच्छा ना कळला सेपरेट कागद द्यायचं